नमस्कार, मी प्रिया भोसले. आपण पाहत आहात भारतीय जनमत न्यूज चॅनल. तर वळूयात आजच्या ठळक घडामोडींकडे. असंघटित कामगार काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुंदर कांबळे यांनी लिंक रोड पुनर्वसन प्रकल्पातील सदनिकांची त्वरित दुरुस्ती करून नागरिकांना ताबा देण्याबाबतचे निवेदन पिंपरी चिंचवड महापालिका आयुक्त श्रावण हर्डीकर यांना दिले. पत्राशेड येथील झोपडपट्टी धारकांचे पुनर्वसन करण्यासाठी पालिकेमार्फत सदनिका प्रकल्प राबविण्यात आला होता. सदनिका पूर्ण झाल्यानंतर काही न्यायालयीन कारवाईमुळे या सदनिकांचे नागरिकांना देण्यात आले नाहीत. परंतु नोव्हेंबर मध्ये या केसचा निकाल उच्च न्यायालयाने सदनिका धारकांच्या बाजूने लागला. या अंतर्गत न्यायालयाने नोव्हेंबर मध्ये प्रकल्पावरील स्थगिती काढून पालिकेला या सदनिका नागरिकांना वाटप करण्याचे सांगितले. परंतु पालिकेने अद्याप या सदनिकांचे वाटप सदनिका धारकांना केले नाही. पालिकेतील अधिकाऱ्यांनी सदनिकांची दुरुस्ती करण्याचे सांगत असूनही सदनिकांचे वाटप केलेले नाही. दीड महिना उलटून गेल्यानंतर देखील अजून पालिकेने दुरुस्तीबाबतचे निवेदन प्रक्रिया सुरू केलेली नाही. दुरुस्तीसाठी अजूनही जर निविदाच काढलेली नाही, याचा ठरावच देखील मंजूर नाही, तर मग या सदनिकांची दुरुस्ती होणार तरी केव्हा? अजून किती दिवस सदनिका धारकांना स्वतःच्या घराची वाट पाहावी लागणार आहे? याविषयी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सुंदर कांबळे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केल्या. नमस्कार, असंघटित कामगार काँग्रेस पिंपरी शहर जिल्हा अध्यक्ष सुंदर कांबळे व आमच्या सहकाऱ्यांनी गेले 6 वर्षापासून लिंक रोड पुनर्वसन प्रकल्प हा जनतेला मिळावा यासाठी पाठपुरावा केलेला, वेळोवेळी आंदोलन केले आहेत. महापालिका आयुक्त श्रावण हर्डीकर यांच्या निदर्शनास देखील आणून दिलेले आहेत. आणि आता ज्यावेळेसला महापालिकेमार्फत उच्च न्यायालयामध्ये केस गेली होती, त्यावेळेसला नोव्हेंबर 2019 मध्ये त्याचा निकाल लागलेला आहे. आज जवळजवळ 4 महिने झालेला निकाल लागून आणि भाजी मंडळीचं जे आरक्षण होतं ते आरक्षण हटवून लोकहितार्थ निकाल दिलेला आहे. परंतु आज 4 महिने होऊन देखील प्रशासन आणि जे राज्यकर्ते भाजपचे राज्यकर्ते लोक आहेत त्यांना त्या गरिबांचं अजूनही तिकडे काही लक्ष देण्याकरता वेळ भेटत नाही. माझी आमची किंवा आमच्या संघटनेची एकच मागणी राहणार आहे की त्या ठिकाणी जे राहणारे लोक आहेत ते असंघटित कामगार आहेत. तिथे हजारो असंघटित कामगार लोक राहतात. त्यांचे 672 सदनिकाधारक आहेत. त्यांची नोंदणी 672 आहे. परंतु तिथं 5 बिल्डिंग बांधलेल्या आहेत. एका बिल्डिंगमध्ये 112 फ्लॅट धारक आहेत. 6 बिल्डिंगामध्ये त्या ठिकाणी 6 बिल्डिंगा बांधायच्या होत्या, परंतु 5 बिल्डिंग आहेत. त्यामुळं कमीत कमी त्या ठिकाणी अजून 1 बिल्डिंग वाढवली पाहिजे, जेणेकरून पूर्ण सदनिका धारकांना त्याचा मोबदला मिळेल, त्यांना त्यांच्या सदनिका मिळतील. आणि लवकरात लवकर महापालिका आयुक्त श्रावण हर्डीकर यांनी त्या सदनिकामध्ये लक्ष घालून, त्या प्रकल्पामध्ये लक्ष घालून त्याची रिपेरिंगसाठी लवकरात लवकर टेंडर काढावे आणि लवकरात लवकर त्याचा ताबा ज्या त्या सदनिका धारकांना देण्यात यावी. अन्यथा आम्ही असंघटित कामगार काँग्रेसमार्फत अजूनही आम्हाला रस्त्यावर उतरण्याची वेळ येणार आहे.